मीनाजी कोठारे आणि तेजस्विनी प्रधान त्यांची झलक आपण पाहिली। आपला आवाज आपली सखी या माध्यमातून इतक्या प्रचंड संख्येने या ठिकाणी पहिला नटून थटून सगळ्या उपस्थित आहे। सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा। एकदम बेस्ट। पुण्यात सुद्धा एवढा उत्साह मला पाहायला मिळाला नाही। पंचक चित्रपट जो आहे हा प्रत्येकाने पाहायला पाहिजे। पंचक चित्रपट पाहिल्यानंतर त्यात कॉमेडी आहे, सर्व गोष्टी आणि बरंच काही शिकण्यासारखं आहे। आणि मी तुम्हाला विनंती करेन, आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून इतका चांगला मंच तुम्हाला मिळाला आहे, इतक्या चांगल्या गोष्टी। त्याचं माधुरी दीक्षित पिंपरीतून येणं शक्य नाही, पण अतुलजी परदेशी आणि आमच्या संगीता दर्डे यांच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केले आणि आज एवढ्या मोठ्या मॉलमध्ये या पिक्चरसाठी प्रीमियरच्या निमित्ताने माधुरी दीक्षित 5-10 मिनिटात पोहोचली या ठिकाणी। आणि मी या कलाकारांना तेजस्विनी